मित्रांनो, कसे आहात सर्वजण आणि स्वतःची काळजी घेताय ना मित्रांनो. गावाला आल्यामुळे आणि घरी असल्यामुळे सहसा गावबंदी असल्यामुळे शेतातलीच कामे मला सहसा करावी लागत आहेत आणि माझ्या बाबतीत असं असूनसुद्धा इतरांच्याही बाबतीत हीच कथा आहे. कारण सर्वजण गावाला येऊन राहिलेले आहेत आणि गावालाही बऱ्याच अडचणी आहेत. पण दिवसभरात मन रुतून जाण्यासाठी सर्वजण शेतात जाऊन किंवा घरातली कामे वगैरे करत आहेत. तर ही एक चांगली संधी आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि आज मी मित्रांनो खाली शेतामध्ये जाणार आहे आणि शेताच्या खालीच माझ्या धरण आहे तो. तर त्या शेताच्या खालीच धोम धरण आहे. तर तिथे आज मी मासेमारी करायला जाणार आहे थोडक्यात. कारण दुपारचं काही ते जास्त विरंगुळा होत नाही, त्यासाठी एक सहज आपली भटकंती म्हणून एक मी खाली फेरफटका मारायला जाणार आहे आणि मासेही मारणार आहे. तर आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मासेमारी म्हणजे अर्थात गळाच्या साह्याने काठीच्या आधारे मासे मारणार आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे कसे आहे ते. तर मित्रांनो, आता जवळपास दुपारचे 1 वाजलेले आहे आणि मी आता नदीवर जात आहे. इथेच पाठीमागे माझं घर आहे आणि तुम्ही पाहू शकता ही खाली इथे नदी आहे, जवळच आहे. तर एक दुपारचा वेळ आहे, तर आम्ही आता मासेमारी करण्यासाठी जात आहोत. काठीच्या साह्याने मासेमारी करणार आहोत. तर आज मी तुम्हाला दाखवतो मासे कसे पकडायचे, म्हणजे आम्ही मासे कसे पकडतो ते थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूयात. तर मित्रांनो, आता आपण नदीवर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता ही नदी आहे, अर्थात धोम धरण. शांत आणि नितळ असं पाणी. अशा रीतीने आपण हे गळाने मासे पकडलेले आहेत. आलो. पाऊस यायला लागला की
अजून खालीच आहे इथे नदीवर. तर आता आम्ही आता घरी निघण्यासाठी निघालेलो आहे आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता सर्वजण अजून मासे वगैरे मारत आहेत. आम्ही मासे वगैरे एका पिशवीत कलेक्ट केलेले आहेत. बघूयात आता आपण किती मासे वगैरे जमलेले आहेत ते.